हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण सोयाबीनची अगदी सुकी भाजी पाहणार आहोत आणि याच मसाला म्हणजे हाच मसाला वापरून तुम्ही रस्सा भाजी देखील बनवू शकता। जर तुमच्याकडे हा मसाला रेग्युलर पद्धतीने बनवून ठेवलेला असेल तर पटकन होणारी ही भाजी आहे। त्यासाठी मी काय केलं, सोयाबीन जे आहे ते पाण्यामध्ये मीठ टाकून छान उकळी येऊन दिली। 2 ते 3 मिनिट छान उकळी आली की त्यानंतर गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनिट असंच हे ठेवून द्यायचं, जेणेकरून काय होतं सोयाबीन मस्त शिजले देखील जातात आणि मीठ टाकल्यामुळे ती जी चव आहे ना सोयाबीनची ती देखील खूप छान अशी लागते। आता सोयाबीन थंड होता ते दुसरीकडे आपण मसाला बनवून घेऊयात। मसाल्यासाठी मी या ठिकाणी कढईमध्ये तेल टाकून घेतलं थोडंसं आणि त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळी आणि थोडंसं आलं। त्याचबरोबर यामध्ये एक मोठा कांदा जो आहे ना तो चिरून टाकलेला आहे, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे। जर तुमच्याकडे कांदा खोबऱ्याचं वाटण रेडी असेल ना तर तुम्ही ही भाजी अगदी पटकन बनवू शकता। मस्त अशी ही भाजी बनून तयार होते। कांदा फ्राय झाला की त्यानंतर हलका ब्राऊन कलर यायला लागला की यामध्ये एक मोठा चमचा सफेद तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि ते देखील यामध्ये भाजून घ्यायचे। यामध्ये 2 मोठे चमचे खोबऱ्याचा कीस देखील टाकायचा आहे, पण तो भाजलेला आहे ऑलरेडी माझ्याकडे, त्यामुळे मी हा नंतरनं टाकणार आहे। जर तुमच्याकडे खोबरं भाजून ठेवलेलं नसेल तर तुम्ही तीळ टाकले त्याचबरोबर खोबरं देखील टाकून भाजून घ्यायचं आहे। आता सर्व मसाले थंड झाले की यामध्ये मी 2 चमचे खोबरं टाकून घेतलं, खोबऱ्याचा कीस आणि मुठभर कोथिंबीर, पाणी टाकून याचं वाटून घेतलेलं आहे। आता आपण जे सोयाबीन थंड व्हायला ठेवलेले होते त्यातील पाणी काढून घेतलं आणि पाणी काढून घेतल्याच्या नंतर छान असं स्क्वीज करून घ्यायचं। एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते प्रेस करून काढून घ्यायचं। त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून हे जे सोयाबीन आहे ना ते फ्राय करून घ्यायचं। अशा पद्धतीने सोयाबीन फ्राय केले ना ते पटकन सुके देखील होतात, त्यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून देखील जातं आणि चव देखील खूप छान अशी लागते। आता सोयाबीन छान फ्राय झाले, हलका गोल्डन कलर यायला लागला की ते काढून घ्यायचे। त्याच कढईमध्ये थोडंसं जास्त तेल घ्यायचं, कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची, त्याचबरोबर जिरं आणि सुके मसाले। सुक्या मसाल्यांमध्ये हळद, लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला किंवा घरगुती मसाला जो वापरत असाल तो आणि चिकन मसाला टाकलेला आहे किंवा गरम मसाला, दोन्हीपैकी एक वापरू शकता। आणि छान मसाला फ्राय करून घेतला की यामध्ये वाटलेलं वाटून घ्यायचं आणि ते देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचं। वाटणामध्ये आपल्याला तुम्ही हवं तर या ठिकाणी जे भाजकी डाळ येते ना ती देखील वाटणामध्ये नक्कीच वापरू शकता। मस्त छान थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून तेल सुटेस तोपर्यंत हा मसाला शिजवून घेतला। त्यानंतर आपण जे सोयाबीन फ्राय केलेले होते ते टाकून घ्यायचे आणि यावर थोडंसं मीठ, आपण अगोदर देखील मीठ टाकलं होतं त्यामुळे मसाल्यांसाठी मीठ वापरायचं, थोडंसं बेतानेच वापरायचं आणि मिक्स करून घ्यायचं। मिक्स केल्याच्या नंतर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची। आपण जरी सोयाबीन फ्राय केले असले तरी त्यामध्ये थोडंसं पाणी राहतं आणि ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि भाजी पूर्णपणे सुकी बनवून घ्यायची। त्यामुळे आपण काय करायचं, हे सोयाबीन छान झाकण ठेवून एक पुढील 5 मिनिट शिजवून घ्यायचे। आता मस्त सोयाबीन शिजले गेलेत, सुके देखील झालेले आहेत। आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि मस्त आपली ही सोयाबीनची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे। जर तुमच्याकडे कांदा आणि खोबऱ्याचं रेग्युलर तुम्ही वाटण बनवून ठेवत असाल एकदम, तर हे बनवून ठेवलेलं असेल तर पटकन बनवून ही भाजी तयार होते। नक्की ट्राय करा। आणि हो, याच मसाल्याची तुम्ही ग्रेव्ही भाजी देखील बनवू शकता, फक्त यामध्ये पाणी टाकून छान ग्रेव्ही बनवून घ्यायची। मस्त सोयाबीन देखील खूप छान बनवून तयार झालेले आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोयाबीनमध्ये खूप प्रोटीन असतं त्यामुळे ही रेसिपी आठवड्यातून एकदा नक्की ट्राय करा।